नमस्कार। महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील बातम्या झटपट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राइब करा राष्ट्रशक्ती लाइव न्यूज आणि सोबत बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। कोण पत्र झाला काय झाला त्याला जनतेला काय फरक पडणार, काय असेल ते त्यांचं त्यांना तिकर, जनतेचा काहीही संबंध येत नाही। हे यांना बघणार पत्र कुणाला करायचं कुणाला नाही हे ठरवणार, त्यात जनता बिनकामाचे हलहालीत होऊन मरायला लागली। आता आमच्या धंद्यावर किती हे झाले, 50% आरक्षण बायकांचं केल्यामुळं आमच्या धंद्याला पूर्ण वाट लागलेली, त्यामुळं कोण हा पत्र झाला काय झाला या जनतेशी घरोघरी जनतेशी काही संबंध नाही, हे वरच ठरवतात यांनी काय असेल, त्यामुळे जनतेचा काही संबंध येत नाही याच्यामध्ये। आपण जनतेने दंगा जरी केला तर अपत्र व्हायचं काही कॅन्सल होणार आहे का, त्यांचं आधीच ठरलेलं असते कुणाला अपत्र करायचं कुणाला नाही करायचं, का जनता ठरवती हेच ठरवतात वर, त्यामुळे जनतेचा काही संबंध येत त्यातून सर्वसामान्य जनतेला काही साध्य होण्यासारखं नाहीये। त्या लोकांनी सर्वसामान्य लोकांचा विचार करावा आणि मग राजकारण करावं, कारण हे जे तुम्ही करता हे सर्वसामान्य लोकांच्या वरती अवलंबूनच तुम्ही करत असता, तुम्ही राजकारण जे करता ते, तर तुम्ही सर्वसामान्य लोकांचा विचार करावा आणि मग तुम्ही तुमचं राजकारण करावं। कोल्हापुरातील सर्वसामान्य नागरिकांना या निकालाकडे या जे काही राजकारणाचा कारभार सुरू आहे याबद्दल काय वाटतंय, त्यांची काय त्यांचा कौल कोणाकडे आहे याचा आपण जाणून घेणार आहोत। मी सध्या उभा आहे कोल्हापुरातील मध्यवर्ती बिंदू चौकामध्ये, आपल्यासोबत काही रिक्षा व्यावसायिक आहेत कोल्हापुरातील, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात। काय वाटते आज निकाल आहे, निर्णय कोणाच्या बाजूने लागेल हे माहिती नाही, पण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय? मी खऱ्या अर्थानं पाहतोय की माझं लहानपणापासून पाहतोय की माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची ही खरी शिवसेना आहे। आज त्यांनी शिवसेना वाढवली, त्यांचं महाराष्ट्रामध्ये मोठं योगदान आहे, त्यांनी कधी जातपात असं कधी केलेलं नाहीये आणि सर्वसामान्य त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे। आज मुंबई म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्राची शान आहे, आज तिथं शिवसेना असते, परंतु काही कारणास्तव माननीय शिंदे साहेब बाहेर पडले असतील शिवसेनेतून आणि त्यांनी दुसरीकडे गेले आपली सत्ता स्थापन केली, पण त्यांची शिवसेना ती होऊच शकत नाही। मेन शिवसेना ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांचीच आहे आणि माझं मत तर असं आहे जे काही निकाल लागेल तर उद्धव ठाकरे साहेबांच्या पाळ्यात जावं, कारण का जे सत्यता आहे ते पूर्ण जनतेला माहिती आहे आणि जनतेकडनं कौल घेऊन त्यांनी वास्तविक हा निकाल दिला पाहिजे। जनता असं नाही आहे की बाबा दबावशाही हुकुमशाही पद्धतीने कुठलाही निकाल घेता कामा नये, जे काही आमदार असतील त्यांना अपात्रता अजिबात करू नये ही आमची इच्छा आहे आणि काय असेल ते मूळ मुद्दा म्हणता ना खरी शिवसेना कोण आहे याची पडताळी सर्वांना माहिती आहे, त्याच्यावरती शहानिशा करून त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांच्याकडनं कौल दिला पाहिजे ही आमची सर्वांची इच्छा आहे। पण एकीकडे उद्धव ठाकरे देखील मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं आहे, आता एकनाथ शिंदे गेल्या 2 वर्षांपासून मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळत आहेत, त्यांचं असं म्हणणं त्यांचा असा दावा आहे की मी चांगला कारभार केलेला आहे, त्यामुळं आमच्याकडं निकाल येईल असंही त्यांना वाटतंय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मी मान्य करतो की माननीय शिंदे साहेबांचं कार्य चांगलं आहे, मी सुद्धा मान्य करतो, त्याचा का दुमत नाही आहे, परंतु तेवढंच उद्धव ठाकरे साहेबांचं पण कार्य चांगलं आहे, त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आपला महाराष्ट्र सांभाळलेला आहे, लक्षात ठेवा, त्या टायमाला तुम्हाला त्यांचं चांगलं कार्य वाटलं आणि आता म्हणतो तुम्ही माझं कार्य चांगलं आहे, साहेब तुमचं पण कार्य चांगलं आहे, उद्धव ठाकरे साहेबांचं पण काम चांगलं आहे, माझी इच्छा तमाम महाराष्ट्रवासियांची इच्छा असणार आहे की तुम्ही दोघं भाऊ परत एकदा शिवसेनेमध्ये या आणि मेन शिवसेना आहे ती तुम्ही एक अखंड शिवसेना ठेवावी। साहेब तुम्हाला काय वाटतंय आज जो काय निकाल आहे तो कसा लागेल आणि कोणाच्या बाजून लागेल? मुळात राजकारण आता त्यांनी इतकं गलिशी केलेलं आहे की ते राजकारणावर सर्वसामान्य माणसाचा विश्वासच नाहीये, कारण कसं आहे माझा नेता म्हणा किंवा माझी बाजू म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा राहतो, शेवटी मतदार हा सगळ्यात महत्वाचा आहे, मतदारांनी जर आपलं मत त्या व्यक्तीला दिलं तर तो निवडून येणार आहे, अन्यथा त्याला कोण विचारत नाहीये, हा राहिला आपल्या सर्वसामान्य माणसा, सर्वसामान्य माणसाला विचारतात कधी 5 वर्षातून एकदा विचारतात त्याच्या काय समस्या आहेत त्याच्या काय गंभीर अवस्था काय आहे त्याची काही बघत नाहीत। माझं तर एक मन नाही साहेब साहेब तुम्हाला की मीडिया मार्फत तुम्ही त्यांना एक जागा करा, त्यांना की अशा पद्धतीने जागा करा की आज एक युवा पिढी आपल्या बरोबर आहे, युवा पिढीचं भवितव्य काय, त्यांना अजून नोकऱ्या नाही आहेत, त्यांचं भवितव्य असं आहे की अदांतरी सगळं लटकत चाललेलं आहे, हे फक्त आपलं राजकारण करतात, अशा पद्धतीचं राजकारण करतात की त्याच्यामध्ये त्यांनी जनतेचा विचारच करत नाहीत, फक्त मतदारापुरते किंवा मतदारासाठी त्याचा वापर करतात। आता राहिला प्रश्न कशाचा, राहुल दारवेकरांचा, जे आता तुम्ही चालले मीडिया या नात्यात तुम्ही बघताय सगळं, पण आजचा जो निकाल आहे 4 वाजता जो निकाल लागणार आहे आणि निकाल मला तर स्वतः एक सामान्य म्हणून मला असं वाटतंय की त्याच्यामध्ये तो निकाल ठाकरे साहेबांच्या बाजूने लागणार नाहीये, त्याचं कारण का तर त्यांनी जे काही वरच्या पद्धतीने जे सगळं मॅनेज केलेलं आहे, आता पद्धत आहे सगळी मॅनेजमेंटची, ते शिंदे असू देत असू देत वास्तवी तसं जर बघितलं ज्या वेळेला शिंदे नगरसेवक मंत्री होते तेव्हा सुद्धा ती मीटिंग झाली त्यांची, त्यांना पण माहिती होतं की आपल्याला भाजपसोबत जायचं आहे की नाही, तेव्हा त्यांनी होकार दिला आणि जेव्हा तुम्ही हे केलं त्याच्यानंतर तुम्ही त्यांना एकटं सोडून तुम्ही बाजूला गेला,
आज आपले आधारस्तंभ आहेत ते किंवा आश्रय जाती आहेत त्यांच्याशी तुम्ही असं या पद्धतीने अशी काही करू नका. तुम्ही माझं म्हणणं कसं आहे, राजकारण करा जरूर, तुम्ही राजकारण करा जरूर करा, सामान्य माणसाचा जनतेचा विचार करा, घरोघरी सर्वे करा. तुम्ही आता जातीनिहाय जे करा लागलायचा त्याच पद्धतीने तुम्ही घरोघरी बाबा की एखाद्याच्या घरात जाऊन तुम्ही बघा की किती लोक तुमच्यामध्ये सरकारी कर्मचारी आहेत, किती लोकांना नोकरी आहेत, किती लोक काय करतात, हा एक ज्वलंत प्रश्न आहे साहेब. आता पण एकूण मला सांगा, आज निकाल जो काही असेल आगामी निवडणुकांमध्ये या निकालाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे 100%. कारण निकालाच्या बाबतीत असं झालेलं आहे की लोकांचं मला वाटतं 100% म्हटलं तरी काय त्याच्यामध्ये वावगं ठरणार नाहीये. 100% जर इथे असेल तर तो निकाल उद्धव ठाकरेच्या बदलून लागणार आहे. कारण का, तर उद्धव ठाकरे एक व्यक्ती अशी आहे, कोरोना काळामध्ये त्यांना कमी कालावधी मिळाला पण ह्याची त्यांनी त्याची बदनामी काय केली त्यांची, की त्यांनी काही केलंच नाही, घरात बसून केलं. कारण तुम्ही बघितलं आहे कोरोना काळामध्ये एकही माणूस रस्त्यावर नव्हता, सगळे सुनसान शहर होतं, सगळे होतं, सगळे व्यवहार सगळे ठप्प होते, उद्योग ठप्प होते. अशा काळामध्ये त्या माणसाने जे काही केलं, आज माणूस जिवंत राहिला तर पुढच्या गोष्टी करू शकतो. त्यांनी जे कार्य केलेलं खरंच चांगलं केलेलं आहे आणि माझं मत आहे की जनतेने पण त्याच्या पाठीशी उभं राहून येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पूर्ण बहुमत द्यावं. एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतंय आजच्या निकालाकडे बघताना, तुम्ही कसं पाहता निकाल त्याने बघितला तर हा सक्कान कायद्यानं आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या कॉलनं हा उद्धव साहेब ठाकरेच्या बाजूने लागणं हा महत्वाचा आहे आणि त्यांच्याकडनंच लागायला पाहिजे, त्यांच्याकडनं लागायला पाहिजे. हे आमची मनानं हक्कानं बोलत आहे की त्यांची बाजू ही त्यांचीच आहे. उद्धव साहेबांची शिवसेना होती, त्यांचीच राहणार. त्या शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणून ओळखली जाते. ह्याला नाव लावून बोलणं त्यांचं चुकून ते मान्य करत नाही, आम्ही मान्य करत नाही. आमचा बघण्याचा कॉल कसा आहे उद्धव साहेबांच्याकडे, त्यांचे वडील कोण, आमचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, हा शिवसेना त्यांचीच आहे आणि त्यांच्याकडनं कॉल लागला. तुम्हाला काय वाटतं एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमची मत मांडा. नाही आता जे निकाल लागायला पाहिजे की नाही ते उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडनं लागायला पाहिजे का, तर ती कशी अभ्यासू व्यक्ती आहे काय. आता हे शिंदे जे आहेत की नाही, आता हे रिक्षा चालकच होते, आता ते रिक्षा चालकवरून आमदार झाले, आमदारवरून आता मुख्यमंत्री झाले. काय त्यांचा दृष्टिकोन जे आहे का नाही, ते गोरगरिबांच्या याच्या इथं कारण आहे त्या बरोबर व्यवस्थित नाही आहे. त्यांना फक्त ते याच्या आपल्या स्त्रियांच्यासाठी बस हाफ तिकीट मध्ये त्यांना फ्री असे साहेब त्यांचे हे आहेत. ते आपल्याला काय त्यांच्या योजना त्या पसंत नाही आहेत. रिक्षावाल्यांच्यासाठी कल्याणकारी मंडळ काढतो म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं, ते रिक्षा चालक असून सुद्धा त्याच्यावरती काय अंमलबजावणी झालेली नाही. तर आमचं एक मत आहे की उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आहे आणि त्यांनाच ते त्यांचं हे व्हावं असं आमची इच्छा आहे. तू काय सांगशील, एक तरुण आहेस, विद्यार्थी आहेस, तर तुला या निर्णयाकडे बघताना किंवा या राजकारणाकडे बघताना तुला काय वाटतं? जे काय आहे पहिल्यापासून जे आहे उद्धव ठाकरे साहेबांची, बाळासाहेब ठाकरे साहेबांपासून स्वर्गीय, ते त्यांची शिवसेना राहायला पाहिजे आमची इच्छा आहे. आपण पाहिलं की सर्वसामान्य कोल्हापुरातील रिक्षा चालक म्हणतात की उद्धव ठाकरे यांची ही खरी शिवसेना आहे, त्यामुळे हा निकाल त्यांच्या बाजूने लागावा अशी आशा ते व्यक्त करत आहेत. आपण अजूनही काही लोकांशी संवाद साधूयात आणि आपण जाणून घेऊयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. मी सध्या उभा आहे सीपीआर चौक परिसरामध्ये, आपण या ठिकाणच्या काही नागरिकांशी संवाद साधूयात. काय वाटते आज विधानसभेमध्ये विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत, निर्णय देणार आहेत, कुठले पक्षाचे कोणाचे कुठल्या गटाचे आमदार अपात्रावर ठरणार आहेत, याबद्दल एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? गटांची 16 आमदार अपात्र होणार नाहीत, उद्धव साहेबांचे होणार, लोकांचा निर्णय मी जनतेचा निर्णय होणार किंवा शिंदे साहेबांच्या बाजूला लागत. मूळ शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची आहे असं ते म्हणतात, त्यांचे ठाकरे गटाचे सगळे आमदार पण हेच म्हणतात, तर त्यांच्या बाजून निकाल लागणार नाही असं तुम्हाला असं का वाटतं? त्यांच्या बाजूने मी त्यांनी उद्धव साहेबांचं बाळासाहेब ठाकरेंचे त्यांनी जे पूर्वीपासून ते सगळं आमदारांनी त्यांचं पाळलं, त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंच्या शिंदे साहेबांचाच निकाल लागला. तुम्हाला काय वाटतं एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आज काय निकाल असेल? उद्धव साहेबांच्या बाजूने लागणार निकाल, शिंदे साहेबांचे 16 आमदार ते अपात्र होणार. तुम्ही काय सांगाल? नाही आम्हाला काय सर्वसामान्य लोकांसाठी काहीच नाही, जे काय आहे हे सगळं इच्छेसाठी चाललेलं आहे. सर्वसामान्य उपाशी मारायला आज हाफ तिकीट केलेलं आहे महिलांचा, आज आमच्या उपाशी मारायची वेळ आली आम्हाला, त्याचं काय त्यांना देणं घेणं नाही आहे. फक्त त्यांना त्यांचं फक्त कसं घरभरती द्यायचं चाललेलं आहे त्यांचं, बाकी त्यांना काय गोरगरिबांचा काही विचारच नाही आहे त्यांच्या. काय सांगाल एक तुम्हाला, तुमच्या प्रतिक्रिया काय? माझी प्रतिक्रिया अशी आहे सर, कोण अपात्र झाला काय झाला त्याला जनतेला काय फरक पडणार, काय असेल ते त्यांचं त्यांना ती कर, जनतेचा यात काहीही संबंध येत नाही. हे यांना बघणार अपात्र कुणाला करायचं कुणाला नाही हे ठरवणार, त्यात जनता बिनकामाचे हालहालीत होऊन मरायला लागली. आता आमच्या धंद्यावर किती हे झाल्या, 50% आरक्षण बायकांचं केल्यामुळं आमच्या धंद्याला पूर्ण वाट लागलेली, त्यामुळं कोण अपात्र झाला काय झाला या जनतेशी घरोघरी जनतेशी काही संबंध नाही, हे वरच ठरवतात यांनी काय असेल, त्यामुळे जनतेचा काही संबंध येत नाही याच्यामध्ये. आपण जनतेने दंगा जरी केला तर अपात्र व्हायचं काही कॅन्सल होणार आहे का त्यांचं, यांचं आधीच ठरलेलं असतं कुणाला अपात्र करायचं कुणाला नाही करायचं, का जनता ठरवते हेच ठरवतात.
त्यामुळे जनतेचा काही संबंध येत नाही. राजकारण काय वर खाली होतच असते, त्या निकालाचा काय सामान्य माणसाला फरक पडणार नाही असं मला तर वाटते. सामान्य माणूस स्वतःचे काम आहे, राजकारणाचं काय आपल्याशी काय फरक पडणार नाही निकालचा, कोणाकडनं बिन लागून काय सांगायला. आज निकाल लागतोय, तुम्हाला काय वाटतंय निकालाबद्दल? मला सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय मला सांगा. मी सर्वसामान्य नागरिक म्हणून एवढं सांगू इच्छितो की राजकारणी लोकांनी जे काही ज्या पद्धतीने राजकारण आता जे चालू आहे त्यातून सर्वसामान्य जनतेला काही साथ देण्यासारखं नाहीये. त्या लोकांनी सर्वसामान्य लोकांचा विचार करावा आणि मग राजकारण करावं, कारण हे जे तुम्ही करता हे सर्वसामान्य लोकांच्या वरती अवलंबूनच तुम्ही करत असता. तुम्ही राजकारण जे करता ते तर तुम्ही सर्वसामान्य लोकांचा विचार करावा आणि मग तुम्ही तुमचं राजकारण करावं, एवढंच मागतो मी. दर्जामध्ये राजकारणाचा दर्जा हा खूप खालावलेला आहे, खूपच खालावलेला आहे.